भारतीय जनता पक्षाच्या नेत्या जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य आशाताई बुचके यांनी बेल्ले या ठिकाणी जनता दरबार घेतला। यावेळी विविध गावाहून आलेल्या नागरिकांच्या समस्या त्यांनी तत्काळ मार्गी लावल्या। इकडे बघा, संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन करून हे प्रश्न तातडीनं सुटले पाहिजेत अशा प्रकारच्या सूचनाही दिल्या। रविवार असताना देखील अधिकाऱ्यांना फोन करून हे प्रश्न मार्गी लावा, जनतेला न्याय द्या, असंही यावेळी आशाताई बुचके यांनी सांगितलं। आशाताई बुचके यांच्याकडे आलं की आमचे प्रश्न मार्गी लागतात अशी भावना यावेळी नागरिकांची पाहायला मिळाली। पण आपण अपंगाचं घरकुल एकही ठेवलेलं नव्हतं, बॅलन्स नाहीये, मग यांचं राहिलं कसं? मी तुम्हाला पाठवते, मला उद्या याचा रिपोर्ट काढून तुम्ही द्यायचा, कारण तुम्ही सर्व सर्व आहात समाज कल्याणचे। ओके, लक्ष्मण केरभाऊ आवटे, मी तुम्हाला याचं काढून पाठवते व्हॉट्सअपवर तुमच्या। ओके, आणि याला एनी हो आपल्याला या आठवड्यात करून द्यायचंय। ओके, कुठल्या गावचा? बरोबर, किती रुपयाची मागणी केली? काय किती वेळ जातात पाहिजे? तुमची अपेक्षा सांगा। कुठल्या मंदिरात सभा मंडप आहे? मारुती मंदिराच्या शेजारी। आता लोक अपेक्षित येत आहे तुमच्याकडनं विषय मार्गी लागण्यासाठी। याचं वाणी साहेब, पहिला आपण त्यांना दिलेला आहे सभा मंडळ, एक मिनिट जरा पाठच्यांनी शांत राहून, त्यांना 5 लाख रुपये त्यावेळेस आपण दिले होते, त्याचं काम झाले बरोबर, त्यांना थोडस अजून तिथं सभा मंडळ म्हणजे पत्र हे बांधायचे, शेड बांधायचे, म्हणजे त्यांना त्या ठिकाणी कार्यक्रम घेता झाले, पण त्यांनी ती परत मागणी केली। पैसे देणार ना? आणि पैसे देतात होते, आम्ही खोटं नाही बोलत ना, खोटे बोलायला होते त्यांना। तुम्हाला सांगू, तो मंदिराला आम्ही ना ते लोक म्हणले 3 लाख बस, आम्ही म्हणलं ताईला 3 लाख द्या, ते म्हणले नाही 5 लाख घेऊन जा। आम्ही ताईंना निवेदन दिलं होतं, आमच्या नवरात्राचं सभा मंडप आणि 2 मोऱ्या पूल या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं आहे, आणि ताईंनी तसा शब्द दिलेला आहे, आणि थोड्याच काळामध्ये ते पूर्ण करतील असं या ठिकाणी म्हणून त्यांच्यासाठी भेटण्यासाठी आम्ही आलो। आम्हाला एकच विनंती ताईंना करायची, परत येते जी नवरात्र येईल ना, परत ती गैरसोय होते, त्यावेळी जर झालंच ऑक्टोबरमध्ये नवरात्र येते तर त्यावेळीपर्यंत झालं तर आम्हाला अधिक आनंद होईल, वाव ही आमची अपेक्षा आहे। नक्की होईल, काळजी करू, धन्यवाद सांगता। बांगरवाडी हद्दीमध्ये रांदी वस्ती येथील कॅनॉलच्या खालच्या बाजूला पानलोट क्षेत्रामध्ये माती बंधारा आहे, तर त्याची गेल्या वर्षी 22 अतिवृष्टीमध्ये ऑक्टोबरच्या अतिवृष्टीमध्ये त्याचा सांडवा वाहून गेलेला आहे, जास्त पूर आल्यामुळं त्याच्या सांडव्याची उंची कमी झाल्यामुळं पाठीमागे पाण्याची साठवण होतच नाही, अगदी फक्त जास्तीत जास्त आपल्या गळ्याएवढं 4-5 फूट पाणी साचते, तर त्या सांडव्याची उंची वाढवावी आणि काँक्रीटमध्ये व्हावा अशी ताईंना मी विनंती करायला आली। की तब्बल 1995 ते 2000 दरम्यान कधीतरी तिथे गावतळ आहे ते हे म्हणत आहेत, परंतु तिथे गावतळ आहे असं माहिती मिळते, त्याचं रेकॉर्ड काढायला आपण लावू आता चर्चा करते। मी आता नवीन उतळेच आले आहेत तिथे छोपावीला, आमच्या जिल्हा परिषद छोपावीमध्ये आलेल्या नवीन अधिकारी मुके हे जुने आपले शाखा अभियंता होते, त्यांच्याकडनं माहिती घेतल्यानंतर जर तिथे गावतळ आहे आणि त्याचा सांडवा आणि तिथलं जे भिंत उभं करायचं म्हणत आहे, तर त्या अनुषंगाने निश्चितपणाने आपण त्या ठिकाणी त्या गावचा प्रश्न सुटून त्या गावाला त्याचा उपयोग होणार आहे, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे, तर निश्चित आपण ते काम घेणारच आणि करून त्या गावाला समाधान देणार। या ठिकाणी काय नाव तुमचं? सुधीर जी, तुम्ही भेटत नाही तर कळणार, तुमची ओळख होणार कशी? सोडलं नाही, धरून ठेवलंय। अच्छा, मग घ्या मला बोरकरला लाईनवर, लावून आणा बोरकरला फोन। आता तुम्ही काय करायचं उद्या? एनी हाव मी बोरकरला सांगते, परंतु तुम्ही या ठिकाणी मुकेंना घ्यायचं आणि बेल्याच्या शेजारी बांगरवाडी आहे, त्या बांगरवाडीमध्ये 1995 ते 2000 एक गावतळं उभं राहिलं, त्या गावतळ्याचा सांडवा गेल्या वर्षाच्या अतिवृष्टीमध्ये वाहून गेला
आणि त्या ठिकाणी त्या गावची समस्या उभी राहिली. आपल्याला त्या ठिकाणी त्याची दुरुस्ती घ्यायची आहे आणि त्या गावाला कुठल्याही परिस्थितीत लवकरात लवकर तयारी करू, म्हणजे त्या ठिकाणी ते काम झालं पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आहे. बोरकर, तुम्ही त्या मुखे एकतर नाही आहे, तालुक्याची आधीच वाताहात चालली आहे आणि तुमच्याकडे जो शाखा अभियंता जुन्नरला आलाय त्याला का सोडत नाही? हे मला माहित नाही, तुमची डीपीसी करा नाही तर नका करू बोलकर, नाही तर मला तुम्हाला तिथे खुर्चीवरून उठवावं लागेल आणि उद्या आल्यानंतर मी काय करेल माहिती आहे ना तुम्हाला. मग मला माहित नाही, उद्या सकाळी तो इथे पाहिजे बेल्यामध्ये 10:00 जमतय का? उद्या सकाळी तो ऐकतोय दुसऱ्या फोनवरून. हो, तुम्हाला आदेश आहे बोलकर, सांगा त्यांना. लाईनवर आहे तर सांगा बोलकर. आणि मुख्यांना बरोबर घ्यायला सांगा. नाही नाही, असतातच नाही ती साईट, मुकेला माहिती आहे, दुसरं कोणालाही माहित नाही. भांगरवाडी बेल्याची, तिथले सगळे ग्रामस्थ आलेले इथे. अरे बाबा, नाही पाठवलं, नाही झालं. कारण तो, अरे बाबा, कोणता माहितीये? नाव सांगा, चला नाव सांगा बरं त्या बाबा याचं. नाव सांगा. नाही, नाव सांगा, स्पेसिफिक नाव सांगा. तुम्हाला माहितीये हे गाव तळ आहे, सांडव्याचं काम करायचं गाव तळ आहे. नाव काय आहे त्याचं? परंदुणा. हो, ते माहित नाही तुम्हाला पण, कारण 2000 ते 1995 आणि 2000 या दरम्यान ते काम झालेलं आहे, त्याचं रेकॉर्ड शोधावं लागेल. आणि आज त्यांची समस्या फार मोठी आहे, कारण गेल्या वर्षी ते पाण्याने वाहून गेलं अतिवृष्टीमध्ये. आज त्या ठिकाणी ते काम अत्यंत गरजेचं आहे. तिथले सगळं गावातले पाहिजे. आपण मुख्यमंत्री जलसंवर्धन योजनेमध्ये सुचवलं पण होतं ते आता परत. अरे पण झालं नाही ना, तुमच्या सुचवण्याला काय अर्थ आहे? काम झालं नाही, आता मला ते करून हवं आहे. उद्या तुमचा माणूस इथे आला पाहिजे. काय ऑब्जेक्शन आहे तुमचं? ओके ओके. आणि डीपीटीसीचं नियोजन करताना आशा ताईला विश्वासात नाही घेतलं तर डीपीटीसीला तुम्हाला उभंच ठेवेल मी. ओके ओके, ठीक आहे, गुड डे. ओके ओके. बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखटोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका. We'll be right back.